हा है सीता अशोक किंवा सॉरोलेस ग्रीफलेस ट्री। घरातलं दुःख दारिद्र्य दूर व्हायचं असेल, शांती समाधान बुद्धी आणि मनाची ताकद वाढायची असेल तर आपल्या घराच्या आसपास असा हवाच असा हा झाड, याला म्हणतात सीता अशोक। याबद्दल आज आपण खूप खूप माहिती मिळवणार आहोत। मला खात्री आहे की तुम्ही हे झाड लावाल आणि तुमच्या घरात सुखसमृद्धी आणाल। नमस्कार, कथासागरमध्ये आज तुम्हाला एक अतिशय छान वृक्षाची ओळख करून देणार आहे। असं गृहित धरून चाला की तुम्ही रस्त्याने चाललायत, जे मुंबईत हे दृश्य जरा दुर्मिळ आहे बरं का, पण तरी तुम्ही रस्त्याने चाललायत आणि तुम्हाला एक उंच डेरेदार हिरवंगार झाड दिसत आहे। त्याच्यावर अशी जशी एक्झोराची फुलं दिसतात ना, अशी ज्याला व्हायब्रंट ज्याला ऑरेंज म्हणतात अशा फुलांचे गुच्छच्या गुच्छ भरलेले आहेत, मंद सुवास येतोय आणि अनेक फुलपाखरं लहान लहान कीटक त्याच्यामध्ये गुंजी घालतायत, एक मंद गंध सुटलेला आहे। असं वृक्ष दिसला तर तुम्ही ओळखायचं की हा आहे सीता अशोक। आत्ता माझ्या मागे जे दिसत आहेत ते मात्र सीता अशोक नाही आहेत बरं का, ते आहेत फसवे किंवा खोटे अशोक, ते देवदार असतील किंवा आणखीन कोणते असतील ते जाऊन देत। आपण वळूया ह्या सीता अशोकाकडे। सीता अशोक असं म्हणतात, ह्याचा उल्लेख आपल्या पुराणात आहे, निराळ्या वाङ्मयात आहे, वेदामध्ये आहे, अनेक कवींनी अनेक लेखकांनी याच्यावर भरभरून लिहिलंय। कारण शृंगार किंवा प्रेमाचा कामराजा त्याला हा वृक्ष अतिशय प्रिय आहे असं मानलं जातं। एवढंच नव्हे तर असंही म्हणतात की सीतेच्या प्रहाराने हा फुलला, तसं आजही जर युवतींचे पाय हलायला लागले तर हा फुलतो, असा हा आगळा वेगळा दत्तवृक्ष वेगवेगळ्या नावांनी ओळखला जाणारा। साधारणपणे असं म्हणतात की हा वृक्ष याला सॉरोलेस ग्रीफलेस ट्री असं म्हणतात। मराठीमध्ये तर याची भरपूर वेगवेगळी नावं आहेत, पण घरामध्ये पॉझिटिव्हिटी आणणारा, दुःख दूर करणारा, निराशा आणि एरिल ज्याला असं म्हणतो आपण शक्ती असतात त्यांना दूर सारणारा असा हा वृक्ष साधारणपणे आपल्या घराच्या उत्तर दिशेला हा लावला जातो। आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी आणतोच आणतो, पण बुद्धी आणि मनाची मशागत करतो असा हा वृक्ष। याचं नाव आहे नुसता अशोक नाही तर याला म्हणतात सीता अशोक। मगाशी म्हटल्याप्रमाणे रक्तपल्लव ताम्रपल्लव सुवर्ण शोक बुद्ध ट्री असोगम अशा विविध नावांनी हा ओळखला जातो। तुमच्या घराच्या आसपास तुम्ही जरूर लावा आणि तुमच्या घरात सुखशांती आणि समृद्धी आणा। खरं बघायला गेलं तर असं म्हणतात की हा वृक्ष म्हणजे सौंदर्याची प्रतिमा प्रतीक किंवा सौंदर्याचा सिम्बॉल आहे। उंच वाढतो पण फारही उंच वाढत नाही, सरळ सोट जाणारं याचं केशरी रंगाचं काय म्हणूया आपण त्याला लाकडी रंगाचं खोड, याच्याशिवाय त्याच्या चहरी दिशांना पसरलेल्या फांद्या, हिरव्या गार आणि सुरुवातीला याची जी पानं येतात ती लालसर असतात एखाद्या कुमारिकेच्या लाजाळू कुमारिकेसारखी, खालती लवलेली अतिशय तलाम मुलायम मऊ मृद आणि मग ते हळूहळू पोपटी होतं आणि किंचित डार्क ग्रीन होतं। मात्र आंब्याच्या झाडासारखं जाड नव्हे, पानं साधारण तशीच दिसतात पण एकदम सॉफ्ट असतात, चकचकीत असतात, गुळगुळीत असतात असं हे। याची पानं फुलं खोड हा सगळ्यांचा उपयोग होतो। याची फुलं फुलपाखरांना आकर्षित करतात आणि म्हणून परागीभवनासाठी हा वृक्ष हा खूप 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 चांगलं काम करत असतो असा आपला समज आहे। की बुद्धांचा जन्म लुंबिनी इथे झाला, माहिती आहे तुम्हाला सगळ्यांना, इसवीसनपूर्व 503 तोही याच वृक्षाखाली झाला असं म्हणतात। म्हणून बुद्ध मठामध्ये याची मुद्दामून लागवड केली जाते, बुद्धांना प्रिय असा हा वृक्ष। त्याचप्रमाणे जैनांचे जे 24 तीर्थंकर होते त्यांना याच वृक्षाखाली बसून ज्ञान प्राप्त झालं आणि म्हणून जैनसुद्धा लोकांना हा वृक्ष प्रिय आहे, त्यांच्याही जे काही विहार असतात त्याच्यामध्ये मुद्दामून हा वृक्ष लावला जातो। आपल्या हिंदू ग्रंथ पुराण पौराणिक कथा काव्य ह्याच्यामध्ये तर हा दिसतोच दिसतो, पण म्हणून तो देवळात आणि राजवाड्यात लावला जातो। हा पूर्ण भारतीय असा वृक्ष,
खास करून हिमालय, पश्चिम घाट किंवा भारताच्या बरोबर सिलोन, ब्रह्मदेश, नेपाळ, भूतान या सगळीकडे हा आढळतो. आणि ओरिसा हे जे राज्य आहे त्याचा हा राज्य वृक्ष असा आहे. एवढंच काय तर आपल्या देवळामध्ये जी वेगवेगळी शिल्पं असतात त्याच्यात यक्षिणी काढलेल्या असतात, त्या यक्षिणींच्या हातामध्ये अशी त्यांनी एक डहाळी पकडलेली असते, ती जी डहाळी असते ती ह्या सीता अशोकाची आहे असं म्हणतात. आता सीता अशोक हे नाव आलं तरी कुठून आणि कसं? तुमच्यापैकी प्रत्येकाला आणि प्रत्येकाला सीतेचं हरण माहिती आहे की रामाला वनवासात यावं लागलं, धाडलं गेलं काही म्हणा, मग फिरत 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 ते दंडकारण्य इथे आले गोदावरीच्या काठी. गोदावरीच्या काठी अर्थातच राम जेव्हा बाहेर गेले होते तेव्हा रावणाने सीतेचं अपहरण केलं. ही गोष्ट आपण डिटेलमध्ये बघायची नाही गरज आहे. आणि तो चक्क लंकेमध्ये तिला घेऊन गेला. मात्र रावण अत्यंत शूर, बुद्धिवान, शिवाचा भक्त आणि त्याची नगरी ही सुवर्णनगरी होती, तरीसुद्धा सीतेला त्याच्या राजवाड्यात राहायचं नव्हतं. तिने चक्क नकार दिला. आणि मग तिची ठेवणी किंवा पाठवणी किंवा तिला ठेवलं गेलं ते कुठे? तर ज्या ठिकाणी ठेवलं गेलं त्याला सध्या अशोकवटिका किंवा त्या ह्याच्यामध्ये सिलोनमध्ये काही एक वेगळं नाव त्याला दिलेलं आहे. तिथे सीतेचं मंदिर बांधलंय, रामाचं मंदिर बांधलेलं आहे. आणि असं म्हणतात की रामाच्यासाठी जे अंगठी घेऊन जो हनुमान भेटीला आला सीतेच्या तो इथेच आला होता. रावणाची बायको मंदोदरी ती पण सीतेला इथेच भेटायला आली होती. आत्ता तिथे आसपास खूप झाडी आहेच आहे पण घरं मात्र नाही आहेत. पण असं म्हणतात की त्याच्या आसपासची जी सगळी घरं होती ना ती प्रत्यक्ष विश्वकर्मा जो म्हणजे काय म्हणतो आपण त्याला निर्मितीचा देव त्यांनी तिथली घरं बांधलेली होती असा आपला समज आहे. आणि म्हणून या सीतेच्या आसपास असणारी जी झाडं ती सीता अशोक असं म्हटलं जातं. आपल्याला दिसणाऱ्या अशोकांना फुलं येतात, ती पोपटी रंगाची असतात, त्याच्या बिया वेगळ्या असतात आणि ती झाडाला अशी आत येतात, प्रत्यक्ष दिसत नाही. याचं उलटं आहे, याला जी फुलं येतात ती खोडावर येतात. पहिली कोळी कोळी जी पानं असतात लालसर ती हळूहळू हिरवी झाली की मग त्याच्या खोडावर साधारणपणे 12 महिने ह्याला फुलं येतात. पण खास करून चैत्र महिना जवळजवळ नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी हा वृक्ष हा फुलांनी खास असतो. एक दोन नव्हे तर एकाच वेळेला शेकडो फुलांचे असे बंचा बंच खोडावर आलेले आणि असे हजारो बंच सगळ्या वृक्षभर पसरलेले असं हे अप्रतिम सौंदर्य असलेलं हे झाड आपल्याला दिसतं. सूर्याच्या प्रकाशात याची पानं आणि फुलं अक्षरशः चमकतात, अधिक सोनेरी आणि अधिक आकर्षक दिसतात. ही जी फुलं असतात ही लांब दांडा आणि त्याला पुढे छोट्याशा अशा पाकळ्या आणि त्याच्यातून तुरे आलेले असे गुच्छच्या गुच्छ हे सगळे दिसतात. मंद गंध असतो, खूप गंध असं म्हणजे गंध जसा सोनचाफा तसं हे नाही आहे पण मंद गंध मात्र याला जरूर असतो आणि म्हणूनच फुलपाखरं याच्याकडे आकर्षित होतात. एवढंच नव्हे तर हा अत्यंत औषधी असा वृक्ष आहे. म्हणूनच कदाचित त्याला सरोलेस किंवा ग्रीफलेस असं तरी म्हणतही असावेत, मला माहिती नाही. पण अस्थिव्यंग, मूत्रविकार, रक्तस्राव, अमांश, कॅन्सरचा प्रतिकार, पोटदुखी, स्त्रीरोग, अतिसार, कृमी, जळजळ होणं अशा अनेक आजारांवर हा उपयुक्त आहे. थोडासा मधुर आणि सुगंध अशा प्रकारचा रक्तदोषकारक अशा प्रकारचं हा वृक्ष. मी म्हणतात असं पानं, फुलं किंवा खोड याचा अर्क काढून म्हणजे सर्वसाधारणपणे आपल्याला मार्केटमध्ये जे नेहमी मिळतं ना अशोकारिष्ट किंवा त्याला म्हटलं जातं घृत, अशोक घृत, देवदाव्य ष्टिट, महामरीच तेल अशा प्रकारची अनेक औषधं आपल्याला मार्केटमध्ये मिळतात. आणखीनही आयुर्वेदामध्ये याचा उपयोग केला असेल तर मला माहिती नाही. एवढंच नव्हे तर याचा जो लाकूड आहे हे सॉफ्ट पण टिकाऊ असतं आणि म्हणूनच याच्यापासून पेन्सिली, पिंप, ढोलकी तसंच घरगुती जे सामान लाकडी वापरलं जातं त्यासाठीही हे वापरलं जातं. काही ठिकाणी ह्या त्याचा जो खोड असतं त्याच्या सालापासून धागा काढला जातो आणि तो वापरला जातो. खूप महाग असतो कारण धागा मिळणं हे खूप कठीण आणि जिकिरीचं काम असतं. अगपेटी जी आपण बनवतो त्याच्या छोट्या ज्या काड्या असतात ती अगपेटी बनवण्यासाठी काड्यापेटी ज्याला आपण म्हणतो ती त्याच्यामध्ये सुद्धा हा अशोक जो आहे तो वापरला जातो. असा हा अशोक मी म्हटलं तसं मूळचा भारतीय असलेला हा वृक्ष. आत्ता आपल्याला जर शहरात बघितलं
तर हा म्हणजे मुंबईत आमच्या इथे असं म्हणतात की तेजपाल स्कीम ज्या आहे तिथे कुठतरी हा वृक्ष आहे. याच्या जोडीला असंही म्हटलं जातं की इंदूरमध्ये सगळ्यात जास्ती याचे वृक्ष आहेत. याचं कारण असं आहे, हा दुर्मिळ वृक्ष म्हणून पवित्र जसा आहे दुर्मिळ वृक्ष असंही याला म्हटलं जातं. कारण याच्या फुलं जेव्हा गळून पडतात तेव्हा अशा शेंगा येतात. साधारणपणे आपल्याला करंजाची शेंग कशी असते तशी एवढ्या एवढ्या लांबीची करंजीच्या आकाराची, ती सुरुवातीला जांभळी फिक्कट गुलाबी जांभळी व हळूहळू हळूहळू जांभळी आणि मग ती लाकडाच्या रंगाची होते, टणक असते, सहजासहजी तुटेल फुटेल अशी नसते. याच्या प्रत्येक अशा शेंगेमध्ये 5, 6, 7, 8 अशा काही आकाराच्या बिया असतात. मात्र असं फोडून नव्हे तर आपोआप जेव्हा ही खूप सुकेल तेव्हा या बिया बाहेर पडतात. मात्र ह्या रुजण्याची याची जी क्षमता असते, क्षमता म्हणण्यापेक्षा त्याचा जो वेग असतो तो कमी असतो आणि म्हणून याचे वृक्ष दुर्मिळ प्रमाणात आपल्याला आढळतात, कमी प्रमाणात आढळतात. म्हणून हा संरक्षित वृक्ष केला गेलेला आहे. मात्र आजकाल त्याची कलमं करून सुद्धा किंवा मुद्दामून काही वेळेला नर्सरीमध्ये अशा प्रकारची वृक्ष हे लावले जातात. मला असं वाटतं तुमच्या घराच्या आसपास उत्तरेला शक्य असेल तर उत्तरेला असा वृक्ष जरूर लावा. आत्ता मी तुम्हाला म्हटलं तसं माझ्या मागे जे वृक्ष दिसत आहेत ते अशोक वृक्ष अशी माझी सुद्धा समजूत होती जोपर्यंत मला माझा एक विद्यार्थी की जो पार्ल्यामध्ये वृक्षरोपणाची कामं करतात त्या ग्रुपमध्ये आहे तो मला म्हणाला बाई आता जिकडे तिकडे आता रामनवमी आणि 22 तारखेची जानेवारीची सगळी वाट बघतायत रामलल्ला यायची, अशा वेळेला मग सीतेवर पण आपण काहीतरी बोलूया ना. मग सीतेच्या गोष्टी आपल्याला माहिती असतात पण सीता अशोक नावाने ओळखला जाणारा वृक्ष हा मात्र थोडासा दुर्मिळ आहे, आपल्याला पटकन दिसत नाही. मला असं वाटतं ह्याच्या पुढे जर असा वृक्ष कुठे दिसला तर जरूर जरूर तुम्ही हेरून ठेवा, त्याच्या फांद्या आणा. कारण आपल्या बागेमध्ये त्याला काय म्हणूया आपण थोडा काटछाट करून मोठ्या कुंडीमध्ये पण हा आपण वृक्ष लावू शकतो आणि आपल्याला या अशोकाचे जे फायदे मी म्हणतो तसं दुःख हरण करणारा आणि पॉझिटिव्हिटी आणणारा, घरापासून सगळे एविल दूर करणारा, बुद्धिवर्धक आणि अत्यंत देह मजबूत करणारा अशा प्रकारचा ज्याला वरदान मिळालेलं आहे असा हा सीता अशोक वृक्ष. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे जवळजवळ याची जर संस्कृतमध्ये 10-12 नावं आपल्याला आढळतात. कारण मी मगाशी म्हटलं तसं की काम जो देव असतो त्याला हा प्रिय आहे. आणि मग मला वाटते आपल्या सगळ्यांचा माहिती असलेला कालिदास यांनी तर या कालिदासाने तर ह्या सीता अशोकाचं अतिशय सुरेख वर्णन करून ठेवलेलं आहे. तेव्हा जरूर अशा प्रकारचा वृक्ष लावा. तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही आहे, सगळ्यांना आता माहीत आहे की आत्ता सध्याच्या काळामध्ये ज्याला प्रदूषण वाढत आहे, गर्मी वाढती आहे, ग्लोबल वॉर्मिंग ज्याला म्हणत आहे त्याला अनेक वृक्ष लावायचेच आहेत. मग अशा वेळेला भारतीय मूळ असलेला हा वृक्ष लावा. गुलमोहर काय किंवा आणखीन कोणती काय जी झाडं आहेत ती दिसतात चांगली पण ती परकी आहेत, त्यांचं लाईफ लॉंगेटिव्हिटी ज्याला म्हणतात ती कमी आहे, ढिसूळ असतात. या अशोकाचं असं नाही आहे, हा अतिशय दीर्घकाळ हा जगतो. मी आत्ता जिथे राहते आहे माझ्या घरातून तो आता दिसत नाही, परंतु मी पूर्वी ज्या घरात राहत होते त्याच्या मागच्या बाजूला असं अशोकाचं खूप मोठं झाड आहे, खूप मोठं झाड आहे. म्हणजे मला वाटते 4-5 मजल्यांच्या वर ते गेलेलं आहे, छाटलं तरी तेवढंच होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे मुख्यमंत्री जे आपले पूर्वी होते मनोहर जोशी त्यांनी तो वृक्ष लावलेला आहे. मलाही तो अशोक वृक्षच इतके दिवस वाटत होता, मात्र करंदीकर मला म्हणाला नाही नाही बाई सीता अशोकावर तुम्ही करा. आणि मग मी जेव्हा शोधलं तेव्हा मला असं आढळलं की माझं अज्ञान ते होतं, काही का असे ना असो. तेव्हा अशा प्रकारचा सीता अशोक वृक्ष लावा, मजा घ्या आणि निसर्गाचं संवर्धन करा. नमस्ते, धन्यवाद. ह्या वृक्षाची माहिती ज्यांच्या ज्यांच्यापर्यंत शक्य आहे त्यांच्यापर्यंत पोचवा, खास करून ग्रामीण भागात पोचवा. कारण शहरी भागात आपल्याला मर्यादा येतात वृक्ष लावायला. खेड्यामध्ये मात्र अजूनही भरपूर जागा उपलब्ध असते, फक्त तिथल्या लोकांना प्रवृत्त करणं हे गरजेचं आहे. तेवढं तुम्ही करा आणि जणू काही सीता, बुद्ध, जैन, राम या सगळ्यांची सेवा केल्याचं पुण्य तुम्हाला लाभेल. तेव्हा असा पुण्यप्रद वृक्ष सीता अशोक किंवा त्याला ताम्र अशोक असंही म्हणतात. सीता अशोक, दुःखवेदना दूर करणारा, सुखशांती समाधान, बुद्धिवैभव आणि समृद्धी आणणारा सीता अशोक वृक्ष. याचं वैशिष्ट्य म्हणजे याच्या खोडाला फुलं येतात, झुपक्याने येतात
आणि एकदम ज्याला काय म्हणतात केशरी गडद रंगाची आकर्षक फुलपाखरं रातकिडे या सगळ्यांना आकर्षून घेणारी आणि झाड असं पूर्ण वर्षभर भरलेलं दिसतं. खास करून याला बहर येतो चैत्रामध्ये. भारतीय मूळ असलेला हा वृक्ष हिंदू बुद्ध आणि जैन सर्वांना प्रिय. बुद्धांचा जन्म ह्याच्याखालती झाला तर तीर्थंकरांना ज्ञान ह्याच्याखालती लाभलं. अर्थातच म्हणूनच तो राजवाडे मंदिरं या ठिकाणी खास करून लावला जातो. अत्यंत उपयुक्त ह्याची पानं फुलं फळं खोड कितीतरी औषधं आणि कितीतरी उपयोग ह्याच्यापासून केले जातात. तुम्हाला सर्वांना माहिती आहे की रामायणात आपण ऐकतो की सीतेचं अपहरण केलं गेलं आणि श्रीलंकेत नेलं गेलं. तिने अर्थातच राजवाड्यात राहायला नकार दिला आणि तिथे जिला ठेवलं गेलं त्याला म्हणतात सीतावटिका किंवा अशोकवन. म्हणूनच हे हिंदूंना अतिशय प्रिय असं हे झाड सध्या जिकडे तिकडे धूम चालली आहे 22 जानेवारीच्या प्रतीक्षेची आणि म्हणून मुद्दामून या सीता अशोकाची ओळख करून दिली. मला खात्री आहे की हा वृक्ष तुम्ही घराच्या आसपास लावाल आणि सुखशांती आणाल. हा मात्र आहे खोटा वृषभ. तो देवदार असू शकेल किंवा आणखीन काही.